श्रोतेहो नमस्कार. दिवाळीची धामधूम अजूनही आपल्या मनात रुंजी घालत आहे. तोच प्रबोधिनी एकादशी येते आणि या दिवसापासून ते पौर्णिमेपर्यंत आपण तुलसी विवाह करतो. पूर्वी घरासमोर छान अंगण असे आणि त्यात सुंदर तुळशी वृंदावन असे. आज आपणाकडे एवढी जागा असत नाही, तरीही बऱ्याच घरातून गॅलरी तुळस लावलेली असते. ज्या घरात तुळस असते तिथे यमदूत प्रवेश करत नाहीत असे म्हणतात. आरोग्यासाठीही तुळशीचे खूप महत्त्व आहे. तुळशीजवळ रोज सायंकाळी दिवा लावल्याने लक्ष्मी प्रसन्न राहते असे म्हणतात. आज आपण तुलसी विवाह कथा पाहूयात. पूर्वी एका राक्षस कुळात वृंदा नावाची एक कन्या होती. लहानपणापासूनच ती विष्णू भक्त होती. पुढे तिचा विवाह राक्षस कुळातील जालिंदर या सामर्थ्यवान राजाबरोबर झाला. देव आणि दानव युद्धामध्ये जालिंदर विजयी होऊ लागला आणि त्याचा वध कोणीही करू शकत नव्हते, कारण त्याची पत्नी वृंदा ही अतिशय पतिव्रता होती. जोपर्यंत तिचे पातिव्रत्य भंग पावत नाही तोपर्यंत जालिंदरचा वध शक्य नाही हे ओळखून श्री विष्णूंनी स्वतः जालिंदरचे रूप घेतले आणि ते वृंदेच्या महालात गेले. वृंदेला आपले पतीच आहे असे वाटल्याने तिचे पातिव्रत्य भंग पावले. त्यामुळे युद्धात जालिंदरचा वध झाला. वृंदेच्या पतीचे म्हणजे जालिंदरचे मस्तक तिच्या महाली येऊन पडताच विष्णू मूळ रूपात प्रकट झाले. वृंदेच्या लक्षात सर्व प्रकार आला. तिने विष्णूंना तुम्ही हृदयशून्य दगड व्हाल असा शाप दिला. म्हणून त्यांचे शाळिग्राममध्ये रूपांतर झाले. जगाचा नियंता दगड बनल्यामुळे विश्व कंपायमान होऊ लागले. वृंदेने पुन्हा उशाप दिला आणि आपल्या पतीसमवेत ती सती गेली. तिच्या चितेतून उगम पावलेले रोप म्हणजे तुळस होय. भक्ती आणि पातिव्रत्य यामुळे ती विष्णूंना अतिशय प्रिय आहे. विष्णूच्या गळ्यात तुळशीचे हार असतात आणि तुळशी पत्राशिवाय देव नैवेद्यही स्वीकारत नाहीत. श्री विष्णूंनी तिला पुढील जन्मात मी तुझ्याशी विवाह करेन असे सांगितल्यामुळे आजही आपण तुळशीचे लग्न श्री विष्णू बरोबर लावतो. आता आपण पाहूयात तुलसी महात्म्य. हे रोज सायंकाळी ऐकावे. कमीत कमी तुलसी विवाहाचे दिवशी तरी आपण हे अवश्य ऐकावे, म्हणजे आपणास लक्ष्मी आणि आरोग्य प्राप्त होते. पाहूयात तुलसी महात्म्य. श्री गणेशाय नमः. गणेश गौरीचा नंदन, सिद्धिबुद्धीचा दाता पूर्ण, आधी वंदावा गजवदन, मंगलमूर्ती मोरया. मग नमो शारदा सुंदरी, बैसोनी आली हंसावरी, तेने वळली माझी वैखरी कवित्वा लागी. मग नमो सद्गुरु माऊली, त्याने मज कृपा केली, काया माझी शीतळ झाली, आले हृदयी विज्ञान. मग नमो व्यासादिक जाण, जे 14 विद्याचे निधान, त्यासी केले नमन दोन्ही कर जोडोनी. व्यास सांगे जन्मे जया लागून, कथा ऐका पुण्य पावन, तुलसी देवीचे आख्यान एक चित्ते श्रवण करावे. तुलसी वृंदावन जयाचे द्वारी, धन्य धन्य तो प्राणी संसारी, तयाच्या पुण्या नाही सरी, ऐके राया. नित्य जो तुलसीस नमस्कारी, त्यासे देखोनी यम पळे दुरी, विष्णुदूत आदर करी, तया प्राणी आसी. जे प्राणी तुलसी पूजा करीती, तुलसी संगे घडे श्रीहरीची भक्ती. हे वार्ता आहे निश्चिती, असत्य न म्हणावे. तुलसी देवीची मंजिरी अर्पिली, श्रीकृष्णाचे श्री, धन्य धन्य तो प्राणी संसारी, ऐसे वदे व्यास ऋषी. तुलसी पत्र घालिता कानी, तयाचे पातकाची होय धुनी, तो माझा भक्त म्हणे शारंग पाणी, मज आवडी तयाची. तुलसी वृंदावनीची मृत्तिका, जो कपाळी लावी तिलका, तो भक्त माझा निका म्हणे श्रीकृष्ण.
जे तुळशीची माळा प्राणी घाली ती गळा, ते सुर्प सावळा आहे तेथे. ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देव तुलसीस, आतुरती सावकाश तुलसी पूजने. नित्य करी तुलसी पूजन, स्मरणे संतोष पावे श्रीकृष्ण. तेणे होय सुख संपन्न, धन्य धन्य भक्त माझा. फुकाची तुलसी पूजती, तयाच्या यमयातना तुटती. बळे देऊन जाती विष्णुदूत वैकुंठी. जयासी जाणे वैकुंठासी, वैकुंठ आहे तुलसी पाशी. मनी विश्वासे तुलसी पूजन करावे, तुलसीस घाली ती उद्दग, त्या प्राणियासी कैचे दुःख. सदा सर्व काळ पावती सुख तुलसी पूजने. जो करी तुलसी पूजा भक्तिभावे गरुडध्वजा. कृष्ण म्हणे केवळ भक्त माझा, अतिप्रीती होय. तुलसी वृंदावन ज्याचे अंगणी, प्रातःकाळी दर्शन घडे नित्य नेमी. त्याच्या पातकाची धुनी, तो पुण्य प्राणी जाणावा. फुकाचे घाली ती तुळशीस पाणी, यमदूत सांगती यमा लागुनी. बळे विष्णुदूत नेती वैकुंठ भुवनी, त्या प्राणियासी. कुंभिपाक पडिला ओस, प्राणियासी नाही दोष. बळे नेती विष्णुदास आम्हापासुनी. जे ऐकती तुलसीचे महिमान, तयापासी अक्षयी नारायण. सांगे जन्मे जया लागुन ऐकराया. धूपदीप नैवेद्य आरती, जे तुलसीस नित्य करीती. प्राणिया पुनरावृत्ती, नाही कल्पांती जाणपा. तुलसीच्या काष्ठाची करुण स्मरणी, रामनाम स्मरत नित्य नेमेसी. तो दरिद्री न होय प्राणी निश्चयेसी. जे तुलसीपाशी सारविती, नित्य घृतदीप उजळती. तया घरची न सरे संपत्ती, ते केवळ भक्त माझे. जे तुलसीस विनविती, मनोभावे सेवा करीती. जवळी बैसोनी प्रार्थिती, ते प्राण सखे माझे. उद्धव म्हणे शारंग धरू, तुलसी पूजने उतरे पारू. जे तुलसीस न पूजिती अवधारू, काय विचारू तयाचा. उद्धवास म्हणे शारंग पाणी, जे तुलसीची निंदा करती प्राणी. अधोगती त्या लागुनी, ते कोडे वेडे होताती. जो प्राणी तुलसीचे मोडितो आळे, त्या प्राणी याचे तोंड काळे. सदा प्राणी तो तळमळे, भाग्य नाही तयासी. जे प्राणी मोडितो वृंदावन, यम सांगे दूता लागून. कुंभिपाकी तया नेऊन, सत्य जाण उद्धवा. उद्धव म्हणे श्रीपती, पुरुषांची सांगितली गती. आता स्त्रियांची कैसी रीती, सांगावी स्वामिया. उद्धवासी सांगे नारायण, ही कथा ऐक एक चित्ते करून. तुलसी देवीचे आख्यान यथा निगुती ऐकपा. ज्या नारी तुलसी पूजन करीती, त्या सदा सौभाग्यवती होती. पुत्र पौत्र संपत्ती होय तुलसी पूजने. तुलसीपाशी चैतन्य वनमाळी, भक्तासी सांभाळे चंद्रमौळी. ज्या नारी भाव धरोनी प्रातःकाळी तुलसीस पूजिती. ज्या तुलसी पूजा चुकती, पुढील जन्मी सौभाग्य न पावती. हा वृत्तांत सांगे श्रीपती उद्धवाला गुनिया. ज्या नारी करती तुलसी पूजन, नित्य त्यासी माझे ध्यान. म्या ठाव दिदला तया लागून, वैकुंठासी राहावया. वैकुंठ लोकीची तुलसी, सत्य मृत्यू लोकासी. पातकी उद्धारयासी, म्या आणिले निश्चय. मृत्यूलोकीचे जन महाअभिमानी, न ओळखती तुलसी लागोनी. म्हणून यम करी जाचणी, तया प्राणियासी. तुलसी मंदिर माहेर, तेथे मी वसे साचार. दुसरा नाही विचार, सत्य जाणा गा उद्धवा. तुलसीवनीचे झाड म्हणती, ते झाड नव्हे विष्णुमूर्ती. आपण सांगे ऋषीपती, शुक ऐसे सांगतसे. जो तुलसी पूजा नित्यकाळी, मी त्याचे बालक, तो माझी माऊली. तळहाताची सावली, म्या केली त्यावरी. तो तरी माझा आत्मसखा, आणि मी तयाचा पाठीरेखा. तो मज प्राणाहून अधिक निका, तुलसी पूजने. भावे तुलसी प्रदक्षिणा करीती, ते माझे भक्त सखे निश्चिती. उद्धवा ते मज अतिप्रीती आवडती, मी त्यांचा अंकित. जो करी तुलसी पूजन, जो माझा चित्त चैतन्य. उद्धवा मी त्याचा सज्जन, सत्य सत्य जाणपा. तुलसीची आणि माझी प्रीती, तुलसी पूजन ज्या नारी करीती. चिरंजीव तयाची संतती, अखंड सौभाग्य तयासी. तुलसी मी अभेद्य दोनी, जे हरिकथा करीती याची नेमी. त्यांची चुकेल यम जाचणी, ते होती वैकुंठवासी. तुलसीस जे करती प्रदक्षिणा, त्यांच्या चुकती यमयातना. बळे नेती वैकुंठ भुवना, त्या प्राणियासी. तुलसीस घाली ती लोटांगण, ते माझे प्रेमळ भक्त जाण. कृष्ण म्हणे इच्छा भक्ती करून, उद्धरती प्राणी. जे प्राणी तुलसीचे करीती लग्न, त्यांचे चुकेल जन्म मरण. ते जाती वैकुंठा लागून, हे असत्य न म्हणावे.
व्यास सांगे जन्मे जे आप्रती, जे करीती तुलसीची भक्ती, तयासी नाही जन्म मरणांती, चिरंजीव ते जाणावे. स्त्री पुरुष दोघे जण करीती तुलसी पूजा एकचित्ते करून, त्यांचे फिटे वांझवण सांगे वेद व्यास ऋषी. जे प्राणी तुलसीस घालिती दंडवत, ते माझे भक्त जाणगा सत्य, त्यांचे माझे एकचित्त म्हणे ऋषिकेशी. तुलसीस बोले जो निंद्य वचन, तो माझा वैरी प्रत्यक्ष जाण, त्याचे हृदय धावे करीन चूर्ण, सत्य जाण उद्धवा. पुणे बोले जो तुलसीस, त्याचा मी करीन निर्वंश. श्रीकृष्ण म्हणे उद्धवास, असत्य नव्हे कदा काळी, मजसे बोलती न्यूनता, माझी मज नाही चिंता. तुलसीस बोलती अन्यथा, ते पावती महापतन. जो करी तुलसीची पूजा, तो प्रीतीचा भक्त माझा, वैकुंठासी न्यावया दुजा, मार्ग नसे जाणपा. तुलसी नाव उच्चारी निशिदिनी, तो भक्त माझा शिरोमणी, त्याची या सत्वाची खाणी उद्धरली आहे. तेने षोडशोपचारे पूजा केली, ऐसे म्हणे कृष्ण माऊली. लढिवाळपणे आत्मबोली, उद्धवा प्रति बोलत असे. उद्धव म्हणे देवा श्रीपती, दोन्ही कर जोडोनी करी विनंती, बरी सांगितली गती पापियाची. तुलसी कथा ऐके कानी, कृष्ण म्हणे त्या लागोनी, ठाव केला वैकुंठ भुवनी त्या प्राणी असी. फुकाचे घडे तुलसी पूजन, त्यासे प्रसन्न मी नारायण, हे देव तुझे गुप्त देणे म्हणती उद्धवा. त्रैलोक्य असे तुलसी जवळ, 88 सहस्त्र ऋषींचा मेळा, साधू संतासहित गोपाळ तुलसी सन्निध. जे तुलसीस न पूजिती, अज्ञाने अभिमाना मानिती, ते मज न ओळखती, त्यासी नरक प्राप्ती जाणपा. साक्षात वैकुंठ पालतयासी, नाही लटकी वटवट तैसी, ते नाही म्हणती तुलसीसी, ते मजसी नेणती. उद्धवा तू माझा आवडता भक्त, त्याहून विशेष सांगता वृत्तांत, तो जाणे तुलसी भावार्थ, तो मला अत्यंत प्रिय कर. मी निर्गुण निराकार, मज कैचा रे आकारू, मी जाहलो साकारू भक्ता लागी. मज कैचे रे शिखासूत्र, मज नाही कुळगोत्र, मज कैचे इष्टमित्र, निष्कलंक मी असे. जैसी दोन प्रहराची सावली, तैसी माया मज माझी माऊली. ही खुण सांगितली उद्धवा तुझ, कल्पवृक्षाची छाया, तेथे होय तृप्ती पावलिया, तैसी माझी या जाणगा उद्धवा. मज भक्तीने गोविले, त्याच्या घरी मी दास्यत्व केले, धर्माघरी उच्छिष्ट काढिले भक्तीला की. उद्धवा तो माझा भक्त सखा, आणि मी त्याचा पाठी राखा, सर्वा ठाई नेटका धर्माने बांधिली या. नित्य भक्ती धर्म ज्याचे घरी, तो माझा प्राण सहकारी, मी त्याचा जाण कैवारी, ऐकेगा उद्धवा. उद्धव कृष्णासी काय म्हणे, माझी विनंती स्वामी ऐकणे, एक असे स्वामीसी पुसणे, ते सांगावे देवा. कवणे ठाई स्वामींचे ठिकाण, ते सांगावे आम्हा लागून, मी पुसतो बालक अज्ञान, सांगिजे स्वामी. उद्धवा ऐके सावधान, सांगतो माझे ठिकाण, जाने होय समाधान तुझ्या मनाचे. एक ठिकाण भक्ताचे हृदय कमळी, दुसरे ठिकाण तुलसी जवळी, तिसरे ठिकाण संतांचे मेळी, सत्य जाण उद्धवा. कृष्णमुखीची ऐकोनी वार्ता, उद्धवे चरणी ठेविला माथा, धन्य धन्य तू गोपीनाथा, मज सनाथत्वा केले. उद्धवासी सांगे नारायण, संत माझे चित्त चैतन्य, माझे सुखदुःख त्याविण कोण जाणे. संत माझे गुरु, मी संतांचा चेला, संतांच्या भावा मी भुकेला, त्यांनी माझ्या नामाचा विस्तार केला, नाही तरी मजला कोण जाणे. वैकुंठ लोकीची तुलसी, संती आणली मृत्युलोकासी, तुलसी नाम सांगे जनासी, तेच नाव माझे. उद्धवासी सांगे नारायण, तरी तू माझा भक्तजन, तैसे हे तुलसीचे आख्यान विस्तारोनी सांगितले. ही कथा करीती जे श्रवण, त्यांचे चुकेल जन्म मरण, ते जिवंत पावती वैकुंठ भुवन, सत्य जाण उद्धवा. उद्धव म्हणे घननीळा, तुझी न कळे भावलीला, तुलसी पूजा सांगितली सकळा यथा निभूती. म्हणे नामा विष्णुदास, ही कथा ऐकती सावकाश, तेणे होई पापनाश, नासदी ब्रह्महत्या. हे तुलसीचे आख्यान रसाळ आहे निरूपण, संत विश्रांत मुनिजन आदरे परिसीजे. इति श्री सुरसभरित तुलसी महात्म्यं समाप्तं. श्री राधाकृष्णार्पणमस्तु. श्री लक्ष्मीनारायणार्पणमस्तु. शुभं भवतु.